नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत घोसाळे आणि तवशाची सालीची तांबोळी करची पळोवया. घोसाळी बरी करून धुवून त्याची शिरी काण घेवची आणि तवशाची साल काण घेवची. तांबोळी करचे जाय आशिल्ले सामान 1 वाटी सोय, 1 चमची जिरो, 10 ते 15 काळी मिरी, 4-5 हरवी मिरसांग, आमसण, तूप आणि चवीपुरती मीठ. घोसाळी क्लीन करून धुवून त्याची शिरी काण घेवकात. घोसाळी रांदय उपकरी केले तेन्ना शिरी काण उडयतात. ते शिरी उडयन अशी हे तांबोळी करून खाल्यार ताजी बी यूज जाता. 2 घोसाळी शीर इतली जातात. तशीच तवशी बी बरें करून धुवून क्लीन करून ताजी साली काण घेवची. तवशी बारीक उरल्यार 2 तवशा साली घेवका. आता मी ह्या घोसाळ्या शिरेचे आणि तवशा सालीची यूज करून तांबोळी करया. एक कायलीत 1 चमचो तूप होऊन करून घेवका. ह्या तुपात जिरे, मिरे आणि वली मिरसांग जराशी भाजून घेवका. आता घोसाळ्याची आणि तवशा साली बी तुपा भितर जरा भाजून घेवका. आता कायलीचेर एक धाकण धापून मंद आचेचेर ही साली बरी शिजोवन घेवका. 5-6 मिनिट ही साली शिजेल्या पुरो. हातूत कातून दवरील सोय घाला, आमसण घाला आणि चवीपुरती मीठ घाला. सगळे बरे करून मिक्स करून गॅस बंद करून घेवया आणि 5 मिनिट निवच्या सोड्या. निविल नंतर हे एक मिक्सरात घान वाटून घेवया. वाटतना उदक थोडे घान हे चटणी अशी बी यूज करचे जाता, नाजाल्यार पातळ करून वाटून ती शीता बरोबर कालोवन जेवच्याक तांबोळीश करून बी यूज केल्या जाता. तांबोळी एक आयदनात काण घेवया आणि जाय तितले उदक घान पातळ करून घेवया. शीता बरोबर कालोवन जेवच्याक घोसाळे शिरीची आणि तवशा सालीची तांबोळी रेडी आसा. तुम्ही बी ट्राय करून कसाल म्हण कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.